नमस्कार, फटाफट बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि याच्या खास घडामोडी। यापुढे वैद्यकीय ऑक्सिजनची वाहतूक करणाऱ्या वाहनांवर सायरन। कोविड-19 उपचारात रुग्णासाठी अत्यावश्यक अशा ऑक्सिजनची वाहतूक करणाऱ्या वाहनांना रुग्णवाहिकेचा दर्जा देण्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी निर्देश दिले होते। त्यानुसार या वाहनांना रुग्णवाहिनासारखा दर्जा देण्याची अधिसूचना गृह विभागाने जारी केली आहे। त्यामुळे आता वैद्यकीय ऑक्सिजनची वाहतूक करणाऱ्या या वाहनांवर सायरन असणार आहे, तसंच या वाहनांची वाहतूक रोखता येणार नाही। यापुढे ऑक्सिजन पुरवठ्यासाठी FDH विशेष नियंत्रण कक्ष, कोविड-19 प्रादुर्भाव या त्यावरील योजनांसाठी अन्न व औषध पुरवठा विभागाने विशेष नियंत्रण कक्ष स्थापन केले आहे। राज्यात ऑक्सिजनचा पुरवठा सुरळीत होण्यासाठी हा कक्ष महत्वाची भूमिका बजावणार आहे। खासगी रुग्णालयात सिटी स्कॅनचे दर निश्चित करण्यासाठी समिती, हा निर्णय राज्य सरकारने घेतल्याचं महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी सांगितलंय। सामान्य नागरिकांना दिलासा मिळावा आणि परवडणाऱ्या दरांमध्ये सिटी स्कॅन, HRCT चाचणी खासगी रुग्णालयात मिळावी म्हणून हा निर्णय घेण्यात आला आहे। योद्ध्याच्या चितेला मनपा आयुक्तांनी दिला अग्नी। सांगलीमध्ये महापालिका आयुक्त नितीन कापडणीस यांनी आपल्या एका कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर त्याच्या चितेला स्वतः अग्नी दिला। सुधीर कांबळे असं त्याचं नाव। गेल्या 3 महिन्यांपासून कांबळे हे मिरज पंढरपूर रोडवरील स्मशानभूमीत कोरोनामुळे मृत्यूमुखी पडलेल्या रुग्णांच्या अंत्यसंस्काराचं काम करत होते। मराठा समाजाकडून 17 सप्टेंबरला पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना घेराव, ही माहिती मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक राजेंद्र कोंढरे यांनी दिली। यावेळी ते म्हणाले की समाजातील तरुण वर्ग चिंतेत पडला आहे। आरक्षणाच्या मागणीसाठी राज्यभरात लाखोंचे मोर्चे काढण्यात आले, मात्र त्या दरम्यान दाखल करण्यात आलेले गुन्हे अद्यापही मागे घेण्यात आलेले नाही। त्यामुळे सरकारने केवळ घोषणा न करता गुन्हे मागे घ्यावे अशी मागणी देखील त्यांनी केली। नांदेड भाजप खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांना पुन्हा कोरोनाची लागण। गेल्या महिन्यात त्यांनी कोरोनावर यशस्वीरित्या मात केली होती, त्यानंतर अवघ्या महिन्याभरातच पुन्हा त्यांना कोरोनाची लागण झाली आहे। मात्र सध्या त्यांची प्रकृती उत्तम असल्याची माहिती चिखलीकरांनी दिली आहे। आंतरराष्ट्रीय बाजारात कायद्याचा एक खात्रीशीर निर्यातदार देश म्हणून भारताच्या प्रतिमेला मोठा धक्का, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी सांगितले। त्यांनी केंद्रीय वाणिज्य व उद्योग मंत्री पियुष गोयल यांची भेट घेत संवाद साधला। केंद्र सरकारने आकस्मिकपणे कांद्याची निर्यात बंदी जाहीर केली, त्यावर महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक बेल्टमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटली। मी आतापासून भाजप RSS सोबत आहे, जेव्हा मला मारहाण झाली तेव्हा त्यांनी मी भाजप RSS सोबत असल्याचे माझ्यावर आरोप केले होते, तर आता मीच हे जाहीर करतो की आतापासून मीच भाजप RSS सोबत आहे, अशी मदन शर्मा यांनी राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांची भेट घेतल्यानंतर माध्यमांसमोर घोषणा केली। देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असते तर जनतेला न्यायासाठी संघर्ष करावा लागला नसता, असं ट्विट कंगनाने केलं असून तिचं हे ट्विट चर्चेत आहे। सध्या राज्यात सत्तेत असणारी भ्रष्ट सोनिया सेना जी माफियांना पाठिंबा देते, त्याऐवजी जर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असते तर मुंबई पोलिसांनी त्यांचे काम योग्य पद्धतीने केले असते। नागरिक आणि जनतेला त्यांच्या न्यायासाठी संघर्ष करावा लागला नसता, या आशयाचे ट्विट करत कंगनाने ठाकरे सरकारवर निशाणा साधला। अभिनेता जिशान अय्यूबने केला उमर खालिदच्या अटकेचा विरोध। बेकायदा कृत्य रोधी कायद्याअंतर्गत उमर खालिदला अटक करण्यात आली आहे। पोलिसांच्या या कारवाईवर अभिनेता जिशान अय्यूब याने नाराजी व्यक्त केली आहे। या देशात अल्पसंख्याक असणं गुन्हा आहे असं म्हणत त्याने उमर खालिदच्या अटकेचा विरोध केला। या होत्या फटाफट बुलेटिन आणि ताज्या अपडेट्ससाठी जुळले राहा आमच्यासोबत, म्हणजेच की व्हिजिट करा मराठी